वेलकम टू शीतल्स रेसिपी। पराठा सिरीजमधील आज आपण पराठ्याचा चौथा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे कोबी पराठा। रेसिपी पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील। चला तर मग हा मस्त पराठा कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूया। आता प्रथम आपल्याला काही वाटण करून घ्यायचं आहे। त्यासाठी 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे, अर्धा इंच आलं आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे आता थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे। आता आपण पीठ मळून घेऊया। त्यासाठी इथं मी अर्धी वाटी कोबी घेतलेला आहे। कोबी प्रथम स्वच्छ धुतला आणि नंतर खिसणीने बारीक असा खिसून घेतलेला आहे। कोबी खिसूनच घ्यायचा, म्हणजे आपल्याला याचे पराठे बनवायचे आहेत, त्यामुळे अगदी बारीक हा कोबी आपल्याला हवा आहे। अर्धी वाटी मी कोबी घेतलेला आहे। त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं। हे पीठही व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे। त्यानंतर यामध्ये टाकायचे 2 टेबलस्पून चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ, आणि आपण जे वाटलेलं मिश्रण आहे ते ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर आता काही मसाले टाकणार आहोत। यामध्ये मी धनेपूड, थोडासा गरम मसाला, नंतर चटपटीतपणा येण्यासाठी थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे। त्यानंतर अगदी थोडी हळद टाकायची, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आणि भरपूर अशी यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकायची। हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। हा पराठा करायला अगदी सोपा आहे आणि अगदी मस्त खमंग लागतो। खाताना कळतही नाही की हा पराठा आपण कोबीचा बनवलेला आहे। आता यामध्ये थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि हाताच्या सहाय्याने प्रथम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण कोबीला जास्त पाणी सुटतं। त्यामुळे प्रथम पाणी न टाकताच आपल्याला ह्या कोबीबरोबर हे पीठ छान असं मळून घ्यायचे आणि अगदी थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे। खूप जास्त पाणी वापरायचं नाही आहे, कारण कोबीला पाणी सुटतं। त्यामुळे अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ जितकं घट्ट मळता येईल तेवढं हे पीठ घट्ट मळून घ्यायचे। कोबी आणि भाजी बऱ्याचदा मुलांना आवडत नाही, त्यामुळे अशा प्रकारचे कोबीचे पराठे करून आपण त्यांना कोबी खाऊ घालू शकतो आणि कळतही नाही की हा कोबीचा पराठा आहे। त्यावर आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं। हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं नाही आहे, कारण कोबीला पाणी सुटलं की हे पीठ पातळ होऊ शकतं। त्यामुळे हे पीठ मळल्याच आपल्याला याचे पराठे लाटायचे आहेत। आता पराठे लाटण्यासाठी मी इथं एक गोळा घेतलेला आहे आणि कोरड्या गव्हाच्या पिठाच्या साहाय्याने आपल्याला याचा पराठा लाटायचा आहे। आपण पोळी लाटतो त्याचप्रमाणे हा पराठा लाटा। तुम्हाला जाड आवडत असेल तर जाड लाटा, मात्र जितका पातळ हा पराठा लाटाल तेवढा तो छान क्रिस्पी आणि मस्त लागतो। पराठा लाटत आहे तोपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। आपला पराठा लाटून झालेला आहे। मी थोडासा पातळसरच लाटलेला आहे। आता आपल्याला याला छान असा भाजून घ्यायचा आहे। भाजताना तव्यावर थोडंसं तेल टाका। तेल, बटर किंवा तूप कोणत्याही प्रकारे तुम्ही हा पराठा भाजू शकता। मात्र भाजताना हा पराठा अगदी छान खमंग होईपर्यंत, म्हणजे क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। या पराठ्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून वेगवेगळ्या भाज्याही टाकू शकता। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि ही रेसिपी नक्की करून बघा। केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद।